श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो स्वामी समर्थ स्वामी समर्थ नाम सारे बोला हो नाम रंगी रंगोनी सारे भक्ती गंधात डोला हो प्रिय स्वामी भक्तांनो देवाचे नाम घेतल्याने नामस्मरण केल्याने किंवा देवाचा मंत्र श्रवण केल्याने आणि उच्चारल्याने स्वामी माऊली स्वामी आई तुम्हाला कधीही कसल्याही गोष्टीची कमी पडू देणार नाहीत आजचा हा मंत्र ऐकल्याने तुमच्या मनातील सर्वच इच्छा पूर्ण होतील मित्रांनो हा स्वामींचा मंत्र ऐकल्यामुळे धनदौलत सुख शांती आणि संपत्तीची प्राप्ती होते काही लोकांना या मंत्राचा प्रभाव लवकरात लवकर पाहायला मिळतो तर काहींना थोडा वेळ लागतो पण हा मंत्र ऐकल्याने या मंत्राचा चमत्कार तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल आजपर्यंत बऱ्याच स्वामी भक्तांना या मंत्राचा चमत्कार पाहायला मिळालेला आहे त्यांच्या जीवनात अशक्य अशा वाटणाऱ्या गोष्टी सुद्धा शक्य झालेल्या आहेत म्हणूनच आपण सर्वजण म्हणतो अशक्य ही शक्य करतील स्वामी आणि भक्तांच्या जीवनात चमत्कार घडवून आणतात स्वामी प्रिय स्वामी भक्तांनो तुम्ही स्वामी माऊलींच्या आशीर्वादापासून वंचित असाल तर आजचा हा स्वामी मंत्र संपूर्ण ऐका या स्वामी मंत्राकडे दुर्लक्ष करू नका कारण स्वामींच्या आशीर्वादामुळेच हा स्वामी मंत्र तुमच्या समोर आलेला असावा तुम्हाला पैशांची कमतरता भासत असेल पैसा हातात टिकत नसेल तुमच्या जवळ पैसा येत असतो पण खूप सारा पैसा खर्च होत असतो आजचा हा स्वामी माऊलींचा चमत्कारिक मंत्र ऐकल्यामुळे तुमचा पैसा तुमच्या जवळ टिकून राहील तुमच्या उद्योग धंदा बिजनेस आणि व्यवसायात उन्नती होईल आणि खूप मोठे यश तुम्हाला प्राप्त होईल तुम्ही नोकरी शोधत असाल तर चांगल्या पगाराची नोकरी तुम्हाला मिळेल किंवा तुम्ही जेथे कोठेही नोकरी करत असाल त्या नोकरीमध्ये तुमचे प्रमोशन होऊन तुमची पगार वाढ होईल मित्रांनो आता तुमचे वाईट दिवस लवकरच संपणार आहेत आणि परमेश्वराच्या मोठ्या आशीर्वादाची प्राप्ती तुम्हाला होणार आहे तुमच्या मागील सर्व पनवती इडा पिडा आणि दुःखांचा नाश होऊन जाईल तुमचा स्वामी माऊलींवर पूर्ण विश्वास आणि खरी श्रद्धा असेल तर सर्व काही ठीक होऊन जाईल तुम्ही आता निःसंकोच व्हा आणि देवाचा हा मंत्र एकाग्रतेने आणि मनापासून संपूर्ण ऐका स्वामी समर्थ महाराज सदैवच तुमच्या पाठीशी उभे राहतील जे तुम्ही आपल्या देवाला आपल्या भगवंताला मागाल तेच तुम्हाला मिळेल प्रिय स्वामी भक्तांनो हा मंत्र ऐकण्यापूर्वी मनामध्ये चांगला विचार करा तर चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडतील मंत्रजप ऐकण्यापूर्वी मित्रांनो आपण जर या स्वामीमय युट्यूब वर नवीन असाल तर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट मध्ये स्वामी नामाचा जय जयकार करा आणि स्वामी समर्थ माऊलींचा हा व्हिडिओ कोणत्याही स्वामी भक्ताला शेअर करा असे केल्याने तुम्ही पुण्यवंत ठराल आणि स्वामींचा एक आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल हा स्वामींचा मंत्र कोणालाही शेअर करा आणि त्याच दिवशी या मंत्राचा चमत्कार पहा तुम्हाला एक तरी आनंदाची बातमी नक्कीच ऐकायला मिळेल चला तर प्रिय स्वामी भक्तांनो ऐकूयात आजचा हा स्वामींचा मंत्र ओम स्वामी दिगंबराय नम ॐ स्वामी दिगम्बराय नमः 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 स्वामी दिगम्बराय नमः ॐ स्वामी दिगम्बराय नमः ॐ स्वामी दिगम्बराय नमः ॐ स्वामी दिगम्बराय नमः ॐ स्वामी दिगम्बराय नमः स्वामी दिगम्बराय नमः ॐ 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 दिगम्बराय नमः ॐ स्वामी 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 दिगम्बराय नमः स्वामी दिगम्बराय नमः ॐ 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 दिगम्बराय नमः ॐ स्वामी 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 दिगम्बराय नमः ॐ ॐ स्वामी दिगम्बराय नमः ॐ स्वामी दिगम्बराय नमः ॐ स्वामी दिगम्बराय नमः